तू एखाद्यासाठी मनापासून जीव तोडून जे काही केलंयस ते वाया कधीच जाणार नाही. फक्त त्याच व्यक्तीकडून तुला ते परत मिळेल याची मात्र खात्री देता येणार. दुसरीकडून तुला भरभरून मिळेल सुद्धा, कदाचित मिळतही असेल, पण तुझं लक्ष असणार नाही. म्हणून सांगतो, तू केलेलं कधीच वाया जाणार नाही. पण तुझी जिथून अपेक्षा आहे ते मिळावं, कदाचित तिथून ते तुला परत मिळेल. भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ